हे आहे घरीच तयार केलेलं साजूक तूप. तूप बनवण्याची खूप सोपी रेसिपी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. मस्त असं तूप तयार होतं. नमस्कार, मयुरीज किचन रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. ही मी म्हशीच्या दुधाची 8 ते 10 दिवसाची साई फ्रीजरमध्ये जमा करून घेतलेली होती. ही आपल्याला रूम टेम्परेचरमध्ये येईपर्यंत 1 ते 1.5 तास बाहेर ठेवायची आहे. बाहेर ठेवल्यानंतर ही अशा प्रकारे छान रूम टेम्परेचरवर आली की आपण याचं तूप करायला घेऊयात. ही साई आपण एका मोठ्या पातेल्यामध्ये काढून घेऊयात. म्हशीच्या दुधाची साई खूप छान निघते. फुल फॅट क्रीम दूधसुद्धा तुम्ही घेऊ शकता. हे दूध तापवून रूम टेम्परेचरवर आलं की त्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे आणि 1 ते 2 तासानंतर मस्त असा वरती जाड साईचा थर बसलेला असतो तो एका एअरटाईट डब्यामध्ये काढून घ्यायचा आणि तो डब्बा फ्रीजमध्ये न ठेवता वरती फ्रीजरमध्ये ठेवायचा आहे. अशाच प्रकारे 8 ते 10 दिवसामध्ये एवढी साई जमा होते आणि याचं छान असं तूप तयार करता येतं. आज आपण साईला विरजण न लावता डायरेक्ट साईचंच तूप बनवणार आहोत आणि हे तूप आपण उन्हाळ्यामध्ये बनवत आहे. त्यासाठी मी यामध्ये 8 ते 10 बर्फाचे खडे तळवून घेतल्यानंतर पुन्हा आपल्याला यामध्ये थंड फ्रीजमधलं पाणी घालून स्वच्छ धुवून
कढईमध्ये जे लोण्याचे कण दिसत आहेत ते सगळे गाळणीमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि चमच्याने हे दाबून दाबून गाळून घ्यायचे आहेत, कारण त्यामध्ये सुद्धा खूप तूप राहिलेलं असतं. मी येथे दाखवलेलं नाही, पण तुम्ही ते करून घ्या. आता हे तूप आपल्याला एका बरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, म्हणजे हे दाणेदार तयार होतं. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. चॅनेलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.